साहेब, महायुतीतला एक अंतर्गत प्रश्न खरं तर या मुलूक मैदानाच्या निमित्तानं मला विचारायचं आहे. सर्वांना न्याय देण्याच्या भूमिकेतनं आपल्याकडनं काही कार्यकर्ते म्हणजे तिकीट नाही मिळाली, काही ठिकाणी बंडखोरी झाली असेल, थोडीशी नाराजी झाली होती, त्यानंतर त्यांनी ते सगळे भरलेले अर्ज देखील मागे घेतले. पण आत्ताच्या घडीला पुढे जात असताना या सर्वांना नेमकं काय समजावा या मंचाच्या माध्यमातून मुलाखतीच्या? एक तुम्हाला सांगतो सायनाथजी, जेव्हा आपण महायुती करण्याचा निर्णय सन्मान्य राणेसाहेबांनी घेतला आणि आम्ही सगळेजण त्या निर्णयाबरोबर राहिलो, म्हणून आम्हाला तेव्हाच कळलं की जेव्हा आहेत आमच्याकडे 50 सीट आणि 100 पंचायत समिती, 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती, त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांनाच सामावून घ्यायचं. आम्ही शिवसेनेच्या नेते मंडळींना म्हणजे आदरणीय निलेशजी, दीपक केसरकरजी, दत्ता सामंतजी यांचे सगळ्यांचे आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पक्षाला जास्त सीट लढवण्याची संधी दिली. आम्ही 31 सीट लढवतोय आणि शिवसेना 19 सीट लढवते, पण आम्ही एक कुटुंब म्हणून लढवतोय. 2-2 पक्ष असले तरी पण कुटुंब एकच आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांना त्याच्यामुळे आमच्याकडे पर्याय कमी झाले, सीट कमी झाल्या असल्यामुळे 50 वरून 31 वर आम्ही आलो. निलेशजी 50 वरून 19 वर आले, म्हणून थोडी बंडखोरी होणं अपेक्षित होतं. पण शेवटी राणेसाहेबांचा निर्णय हा अंतिम आहे. निवडणूक हे राणेसाहेबांच्या नेतृत्वात आम्ही लढतोय. आम्ही मतदान राणेसाहेबांच्या आणि महायुती देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, रवी चव्हाणजींच्या नावाने आम्ही मतदान मागतोय. आणि म्हणून कार्यकर्त्यांना हे समजलं पाहिजे की शेवटी महायुती झाल्यामुळे सन्मान्य राणेसाहेबांनी दिलेला निर्णय हा अंतिम आहे आणि त्यानुसार आपल्याला उद्या काम करायचं आहे. मतदार पण राणेसाहेबांना बघूनच, महायुतीच्या आमच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री बघूनच मतदान करणार आहे.